हरिदास स्वामींनी या सखी भावाची धुराच खांद्यावर घेतलेली दिसते. त्यांचा कालखंड इसवी सन 1535 ते 1635 दरम्यान मानला जातो. जयदेवाचं प्रस्तुतीकरण युगलगीत स्वरूपाचं तर हरिदास स्वामींचं समाजगान स्वरूपाचं. यामध्ये हरिदास स्वामी किंवा त्यांच्या तयार शिष्यांपैकी कोणीतरी ध्रुपदाची एक पंक्ती म्हणे, ज्याची ग्रहणक्षमता अधिक असा एखादा शिष्य त्याचं लगेच अनुकरण करे, मग इतर समाज अनुकरण करे. कधीकधी पहिली ओळ म्हणणारा एक वृंदच असे आणि अनुकरण करणारा दुसरा वृंद म्हणजे समाज. ह्यातल्या पहिल्या दलाला मुखिया तर दुसऱ्या दलाला झेला म्हटलं जाई. ह्यात एकच पंक्ती अनेक वेळा उच्चारली जाऊन तिचा अर्थ, तिच्यातील संगीताविष्कार, ताल आणि पाठांतर या क्रमाने ती समाज मनावर बिंबत असे. यातला मुखिया त्यात आलापचारीही करत असे. आज याच क्रमाने हरिदास स्वामींचं बिभास रागातलं शूल तालातलं एक ध्रुपद आम्ही सादर करतोय. बोल आहेत कुंज कुंज डोलनी मृदू बोलनी. Yeah.
गुंज गुंज डोलनी, गुंज गुंज डोलनी, जूथ अनेक सुखर जुबाती निके, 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 तुमरी रीझि पल अबन kunja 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 dola ni kunja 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 dolani kunja kunja dolani kunja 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 dolani kunja kunja dolani kunja kunja dolani mridu bolani tuti lara chuti poti ati cha kunja kunja dolani kunja kunja